ही काल बाजारातून तिरफळं आणली आहेत, पण ही अजून कच्ची आहेत, चांगली तयार झाली नाही आहेत. ती तयार झाली ना की आपोआप ह्याची तोंडं उघडणार, म्हणजे त्यातून घट्ट आहे बघा याचं सगळं. पण जेव्हा पिकतात ना आणि महिन्याभर आणि ह्याची तोंड संपूर्ण उघडणार आणि ह्याच्या आतमध्ये ना काळं बी असतं. आणि हा तिरफळ एक मसाल्याचा पदार्थ आहे. हे बघा, हे दिसतं तुम्हाला काळा आतमध्ये, हे बघा, हे नंतर आपोआप उघडतं. पण आत्ता जर तुम्ही बघाल इतका सुंदर ह्याला म्हणजे सुवास येतो आहे ना की ही जर आपण सुकल्यानंतर आपण 4-5 घालतो ना, तर आता ही 2च घालायची, म्हणजे ह्याचा चांगला एक सुवास माशाच्या आमटीला येतो. तर ही अशी सुकून ठेवणार आता मी. हे बघा, ही 20 रुपयाची आहेत. ही चांगली जरा सुकून नंतर मग 2-3 उन्हं दाखवणार, सुकली की नंतर मग बरणीमध्ये भरून ठेवणार. एक सुंदर याचा ह्या तिरफळांचा सुवास येतो आहे. आणि हे आपल्याला माशाच्या आमटीत वापरतोच, त्याशिवाय धान्य टिकून ठेवण्यासाठी सुद्धा त्याच्यामध्ये घालतात, किंवा मसाल्याच्या पदार्थामध्ये ही तिरफळं घालतात. त्या मसाल्याच्या पदार्थाला सुद्धा एक चांगला सुवास येतो आणि मसाला टिकून राहतो आपला. तर अशा प्रकारची ही तिरफळं आता सध्या बाजारात आपल्याला मिळतात गावाला. मुंबईला काय मिळतात की नाही कल्पना नाही मला, पण हे बघा, हे आता अशी जेव्हा मिळतात तेव्हा आपण ही सुकून ठेवायची, म्हणजे आपल्या वर्षभर माशाच्या आमटीसाठी वापरता येतात, नंतर मसाल्यात घालण्यासाठी वापरता येतात, किंवा आपले तांदूळ गहू हे टिकवण्यासाठी त्याच्यामध्ये घालून ठेवायची की त्याला कीड मुंगी लागत नाही. हे बघा, सकाळी मी उन्हात ठेवली होती तिरफळ ही. हे बघा, ती उघडली त्याची तोंड आणि बी. आता हे काय आलं आहे, त्याच्यातले बिया आहेत ना, हे गाळ्या बाहेर पडल्या आहेत. तर आपण ही चांगली सुकवायची, म्हणजे त्यातला हा हिरवट आहेत हिरव्या त्याच्यामध्ये रस पूर्ण गेला पाहिजे. 2-3 उन्हं चांगली सुकवायची. आता पाऊस पडायला आला आहे ना, म्हणून मी ती काढली आहे. हे बघा, तिरफळ ती अशी उघडतात. हे तर अशा प्रकारे आपण ती सुकून ठेवायची आणि सुकल्यानंतर ना ही बघा अशी दिसतात ती. आता ही माझ्याकडे गेल्या वर्षीची आहे. हे बघा, ही मसाला तेवढं टाकायला चांगली. त्याच्यावर साली घ्यायच्या, बिया घ्यायच्या? हो, सालीच घ्यायच्या, बिया नाही घ्यायच्या ह्या. आता ही जुनी ही नवीन असले ना, तर आपण समजा एक वाटी घेतली ना खोबऱ्याची, तर 4 टाकायची ह्या, आणि जशी जुनी असतील ना ती 5 टाकायची. कारण हा ताजं असल्यामुळे चांगला सुवास येतो अगदी तिरफळाचा. तर ही बाकीची आता ही तर गेल्याशी जुनी आहे ती मी मसाल्यात ठेवून देणार, मसाल्यात घालणार. मसाल्याला पण एक सुंदर सुवास येतो आणि मसाला चांगला टिकतो, त्याला कीड वगैरे अजिबात लागत नाही. म्हणून ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये आपण हे घालतो. आणि माशाच्या आमटी धान्यातसुद्धा घालायचं, म्हणजे समजा आता तांदूळ आपण घेतो ना एकदम, म्हणजे तांदळामध्ये पूर्वी लोक करायचे म्हणजे तांदूळ एकदम पावसासाठी करायचे, त्यात मुड्या बांधायचे, म्हणजे गवताच्या मुड्या. त्या आता कुठे बघायला तुम्हाला दाखवायला सुद्धा मिळणार नाहीत. तर त्या मुड्यांमध्ये ना हे आणि काजू, अख्खे काजू घालून ठेवायचे. तर त्याच्या काजूमध्ये सुद्धा एक डिंक असतो वेगळ्या प्रकारचा, बिब्बे पण घालून ठेवायचे, आणि त्या वासामुळे किडी मुंगी लागत नाही धान्याला. तर हे बघा, आता आजचा एक दिवस झाला आहे, आणखी 2 उन्हं मी सुकवणार आहे, नंतर तुम्हाला दाखवेन कशी दिसतात ती. म्हणजे अशीच दिसणार, ही जुनी दिसत आहेत ना त्याप्रमाणेचा रंग बदलणार. बघा, आता हे सकाळपासून वाटतं 5 तास झालेत. 9 वाजता मी ठेवलं होतं, आता 1 वाजलं आहे. तर कसे आपोआप ते उघडलेले आहेत. तर मित्रांनो, ही होती तिरफळं. आपल्या गावात किंवा कणकवलीच्या आठवड्या बाजारामध्ये आपल्याला ही गावठी गावातली लोकं येतात त्यांच्याकडे सहज उपलब्ध होतात. जर तुम्हाला ही कधी उपलब्ध झाली तर तुम्ही पण अशा प्रकारे ती विकत घ्या, उन्हामध्ये सुकवा, आणि जेव्हा तुम्ही माशाचा सार त्यामध्ये याचा नक्की वापर करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तेवढं नक्की लाईक करा, आणि याच प्रकारे माहितीदार व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आम्हाला नक्की सांगा, ते आम्ही तुमच्यासाठी नक्की बनवू. धन्यवाद.